नमस्कार. कोकणचा लाईव्हच्या मालवणी बुलेटिनमध्ये स्वागत आहे. गणपती उत्सव मोठ्या धामधूमात सिंधुदुर्ग जिल्ह्यात चालू आहे आणि आपल्यासोबत या गणपतीबद्दल चर्चा करू असं संध्या तेरसे मॅडम खूप खूप नमस्कार. कोकणचा लाईव्हच्या मालवणी बुलेटिनमध्ये पूर्वीची चतुर्थी आणि आताची चतुर्थी ह्याच्यामध्ये काय फरक जाणवता? कारण तुम्ही पण तुमच्या पांगरडा मायरा चतुर्थी साजरी करत होतात. काय फरक जाणवता ह्या दोन चतुर्थीमध्ये? सगळ्यात आधी सगळ्यांका गणेश चतुर्थीचे खूप खूप शुभेच्छा. गणपती तुमका सगळ्यांका खूप चांगलं आयुष्य आरोग्य देव आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो अशी मी श्री गजाननाच्या प्रार्थना करतोय. आणि पूर्वीचो आणि आत्ताचो गणपती जसं तुम्ही विचारलात, खरा म्हणजे पहिल्यापासून गणपती याच्यामुळे मनात जा स्थान निर्माण होता लोकांच्या की गणपती येतलो महिनोभर आधी सगळी आम्ही तयारी करत असतो. ह्यो गणपती विसर्जन झालो का पुढच्या गणपती काय करू होया ह्या प्रत्येक भक्ताच्या मनात असतात. तसा आजही असा. पण आता नवीन नवीन जी लोक येतात, नवीन सुने घरात येतात, चढवा नवीन नवीन पदार्थ शिकतात, ह्या याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या करतो त्याच्यात उत्साह तो आणखीन द्विगुणित होता. त्याच्यात कधीच कमी नसता. हैसून मुंबईत जाणारा जो माणूस आमचो चाकरमानी म्हणतो त्याका कधी गणपती येता आणि कधी मी गावात जातोय, कधी भजनाक हजेरी लावतोय, भजनाची उसळ खातोय, ह्या सगळ्यात एका मनात त्यांना ठरवलेला असता आणि हो प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत असता. या बघून समाधान वाटतं. फरक म्हणा जाय तर आनंद नक्कीच वाढलेलो असा. पहिले जे कंदील होते, पणते होते, त्याची आता झगमगाट आणि लाईटीनी झाली. पण तरी सुद्धा गणपतीचा आनंद ह्यो द्विगुणितच झालो. त्याच्यात कमतरता कधीच नाही आणि देवाच्या कृपेने कधी येऊची पण नाही. याच मंडपात तुम्ही निलेश राणेंच्या माध्यमातून मंगळागौरी घेतलात. खरं तर मंगळागौरी ह्यो आता ट्रेंड झालो. पूर्वीच्या काळी ते आपण फुगडे म्हणू, तर ती फुगड्याची परंपरा आजही चालू असा वाटतं तुमका? किती बायका येलेल्या आणि त्यांच्यात उत्साह कसं होतो तुम्ही घेतलेल्या मंगळागौरी? आम्ही घेतलेली मंगळागौर एक नवीन ट्रेंड जसा तुम्ही सांगलास तशी घेतलेलो. पण पुढच्या पिढीक काहीतरी देव काय आपल्याकडे जा असा, नाहीतर आम्ही आपल्या घरात करतो, वळेत फुगडे घालतो आणि लोकांका संबंध नाही. आता तर फोनच्या माध्यमातून रीलच्या माध्यमातून आम्ही सगळं करतो आणि त्या लोकांपर्यंत पोचता. पण त्या दिवशी आमच्याकडे जवळपास 1000च्या वर महिला हे सर बघू जमा झाले की आपल्यात पण करू घेतात. कारण आमच्यासारखे शहरात राहणाऱ्या बायकांनी पण थैसर स्टेजवर सगळ्यांच्या समोर फुगडे घातले तर मी पण करू शकतो असा प्रत्येकाक वाटाक होया आणि नवीन पिढी घ्या वाटाक होया. म्हणून आम्ही खरं म्हणजे आमचे माजी खासदार निलेश राणेंच्या माध्यमातून हैसर मंगळागौर स्पर्धा आयोजित केली. पण ते काही इतकं चांगलं प्रतिसाद गावलो आणि आज जेव्हा मी पण माझ्या घरात जाऊन ती फुगडी घातलोय, एरवी आम्ही नुसतं फेर धरायचो, पण आता ही फुगडी जी प्रत्येकाच्या घराघरात जाता ती खूप छान वाटतं आणि देवाची आपण आराधना करतो, पूजा करतो, ह्यो त्याच्यात जो भावना असता ती द्विगुणित होता आणि सगळ्यांका त्याचा आनंद मिळता. ह्याच माध्यमातनं जी आपली संस्कृती संवर्धनाचं कार्य आम्ही वसो घेतलेलो असा भारतीय जनता पक्षान संस्कृती संवर्धनाचो तो आम्ही पुढे चालवण्याचा प्रयत्न केलो. परंतु पूर्वीच्या काळी गणपतीच्या पुढे वळेत ते काय आपण म्हणतो ही फुगडी घातली जात होती. मग ती नऊवारी साडी नेसत आणि बत्ती लावली जायची किंवा कंदील लावलं जायचो, दिवो लावलं जायचं आणि त्याच्यामध्ये जो उत्साह होतो, आनंद होतो फुगडी घालण्यामध्ये, जो फेर धरला जायचो, ती फुगडी आता दिसता की लोप पावत चालली? काय वाटतं तुमका? लोप नक्कीच पावत नाही. कारण असा लोप पावता असं वाटेपर्यंत ही आता पुन्हा त्याच्यातनं उत्साह द्विगुणित झालो. कारण नवीन जी आमची चढवा असत, आताची नवीन सुने असत, त्यांका ह्याचा आम्ही दाखवतो. म्हणजे काल माझ्या घरातलं उदाहरण घ्या. आम्ही वळेत सगळीजण त्या फुगडी घालण्यामागे आनंद असता. त्याच्यात तुम्ही जसं म्हटला की नऊवारी साडी वगैरे वळेतल्या फुगडीत कधीच तुमका दिसायची नाही. वेगळी बाबा नऊवारी साडी नवीन सून नेसली असं त्याच्यात आम्ही एकत्र येतो, दिवसभर जेवण करून दमलेली असतो. पण गणपतीच्या समोर फुगडी घालणं म्हणजे त्याची सेवा ही महिलांच्या मनात रुजलेला असा. त्याच्यामुळे आम्ही सगळीजण आमच्या घरातली 70 वर्षाची काकी पण आमच्या बरोबर त्या फुगडीचा गाणं म्हणवती. आमच्या नवीन आमका फुगडी आणि आमका पाठ नाही, पण तरी सुद्धा आमच्यातल्या तरुण मंडळी जी असत, सुने असत, चढवा असत, त्यांनी ती गाणी खास पाठ केली आणि आम्ही तोंडान, कारण रेकॉर्ड डान्स हा विषय नाही फुगडीत, तोंडान मनानच फुगडी घालू गई, गाणं मनान बाकीच्यांनी फुगडी घालू गई असो विषय हा. आणि त्याच्यात जो आनंद असता मनापासून मिळतात तो आनंद इथे महत्वाचा असा की आपण नटलो काय, साडी खायची वेगळी नेसलो काय, असा जेवण करताना जी असा साडी आमची तीच साडी घालतलो आम्ही नेसतलो आणि तीच फुगडी घालतलो, किती दमलेलो असलो तरी. मग ती आमची चढवाई मध्ये असतात, सगळे असतात आणि जो कुटुंब म्हणून आनंद होयो तोच आनंद त्याच्यात असता. आणि ही सिंधुदुर्गची किंवा कोकणाची जी परंपरा आपली असा
ती पुढे चालता आता त्याच्यात लोप पावणं होईशे आता नाही हा, असा माका वैयक्तिक माझं मत असा. पण ट्रेंडच्या बाबतीत बघू झाला तर पूर्वीच्या काळी म्हणजे 90च्या दशकामध्ये घरी गणपती कपाळावर आणलं जायचो, मग त्याचं 11 दिवस विधिवत त्याची पूजा केली जायची, रात्रभर भजना, दुपारचे फुगडे, जेवणाची पद्धत आणि पहिल्या दिवशी लोक जे बसत आणि आनंदाने जेवत, मग त्याच्यानंतर आरती होत. ह्या सगळ्या तुमका लोप पावत चालल्यासारखं वाटत नाही काय? म्हणजे तुम्ही जेव्हा ते जेवणा करायचात 5 भाजी, वाटाण्याचा सांबारा आणि वडे, आणि तेव्हा लोक जे घराकडे जेव घेत, ता आता कमी झाल्यासारखं वाटतं काय? घराकडे लोक जेव की येणं कमी झाला गणपतीच्या दिवसात, कारण प्रत्येक जण आपापल्या गणपतीकडे जाऊन पाया पडता किंवा गणपती जसा तुम्ही म्हटला दिवसभर घरात असता. कारण जो मोठो पाहुणं आमच्याकडे पाहुणं येलो म्हणतात, म्हणजे तो आमचो नातू असं म्हणतात, प्रत्येक जण म्हणतात. कारण गौरीचं झील येलो आमच्याकडे, नंतर गौराई येता, तर तो पाहुण्यासाठी जा काय उठबस परंपरा असा सिंधुदुर्गाची कोकणाची की इल्ल्या पाहुण्याची लय उठाबस करू होई, त्याका खूप काय करू आणि काय नको असं असता. आणि हे तर आमचं प्रत्यक्ष परमेश्वर आमच्याकडे पाहुणं म्हणून इलो असता. त्याच्यामुळे आम्ही आज जसे तुम्ही म्हणालात तर आमच्या घरामध्ये सध्या 100 माणसं असतात, एकत्र कुटुंब असतात. ती 100 माणसं मिळून आम्ही जा काय 7 दिवस गणपती साजरा करतो. एकत्र जेवढा असा म्हणाले 4 ठिकाणी केलेला, 4 आता कुटुंब वाढत चालली आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाचे वाडी आहे वगैरे. आपल्याकडे वाडी म्हणजे नैवेद्य, आमच्याकडे तो नैवेद्याचे अनेक जणांचे जरी असला तरी एकत्र येऊन तर एकत्र जेवणा. काही ठिकाणी आमच्या आवळेगाव सारख्या ठिकाणी 16 बिराडांचं एक गणपती, त्या 16ची आता किती त्यांची 164 झालेली असते चुली, पण त्यांचं गणपती एक असा. आता आपल्या ऐका घेता की एक गाव एक गणपती, पण आजहीपासून असा पूर्ण कुटुंबाचं असं एक गणपती. आणि त्या गणपतीच्या साथीने एकत्र कुटुंबाची वाढ जी होता ती खरी महत्वाची. आणि त्याच्या मागचा गणित याच असा सिंधुदुर्गात म्हणायचा असा तर की गणपतीमुळे जे लोक एकत्र येतात, कुटुंबाच्या सगळी माहिती मिळता. कोण ना कोण येतात गणपतीत. सत्यनारायण म्हणजे तर त्याची अगदी पर्वणी असता. खयचो पाहुणो लांबचो असाने जवळचो असन तो हजेरी लावूनच जातलो, जेवक नाही थांबलो तरी प्रसादी तरी घेतलोच आणि जातलो. आणि भजनाचं म्हणशात तर रात्री 4-4 वाजेपर्यंत, पहाटे 4-4 वाजेपर्यंत भजनं असतात. आम्ही एकदा रात्री उठान 2 वाजता जेवण गेलो सगळ्यांनी. जेवण असा काय विचारल्याने कोणतरी आमका, म्हणजे गोष्ट म्हणून सांगते तुमका. पूजा होती घरात 2 वाजता काय कोणाकडे तसा सगळा आटापता. जेवण असं काय जेवण असतात आमच्या घरात असं सांगा. आम्ही 10 जणी सवासणी घरातले पटापटा भजन आपतीचं त्यांना जेवण करून वाढला. आणि तो आनंद रात्रीच्या 2 वाजताचा आमका प्रचंड होतो. सकाळी सगळ्यांनी करून जेवण वाढणं आणि रात्री 2 वाजता आपल्या घरातल्या पाहुणे गणपतीच्या समोर जेवण वाढणं, ही जी मनापासूनची शांती समाधान असता ह्या 8-10-11 दिवसात आमका मिळतं. आणि त्या आम्ही वर्षभर सगळा समाधान जपून ठेवतो आणि वर्ष त्या सुखात काढतो. कोकणी माणूस याच्यापूर्वी मुंबईच्या काय म्हणतात मनी ऑर्डरवर राहणारो असो होतो, पण आज समृद्ध कोकण असा आणि त्याचा गणपतीचा आशीर्वाद कोकणावर कायम असा आणि तो असोच सदोदित राहतलो असे माझी मनापासूनची ह्या धारणा आहे. वाटताना मी 2 प्रश्न शेवटचे घेऊन येतोय. भामणा जा असायचा गणपती बसवतो का भामणा म्हणला जातो, आणि त्या भामण्यात जे लोक यायचे मग ते वड्याचं एवढं मोठं पिठाचं गोळो आणि पूर्वी जे लोक जायचे एकाकडे जायला दुसऱ्याकडे जायचो, भामण्यात दुसऱ्याकडे तिसऱ्याकडे जायचो, ही प्रथा कमी झाली. तुमच्या पांघरात असा मोठ्या प्रमाणात चालता अजून? मामदा यो प्रकार बहुतेक सावंतवाडी वगैरे त्या साईडीक जास्त असा. इकडे आमच्या साईडीक मामदा कमी आ. पण एक म्हणता असं तुम्ही बरोबर आ, एकदा जेवलेलो माणूस 4दा पण मामद्याक जेवता आणि तो प्रसाद वाटा प्रत्येकाक. पण आता तेवढी आपण निसर्गाच्या सानिध्यात जरी असलो तरी आजारपणा वगैरे वयोमान ह्या सगळ्या औषधा पाठी लागलेली असतात. ह्या सगळ्या ह्याच्यात मामद्याक जेवणारे आता कमी झालेत. आमच्या प्रत्येकाच्या घरात गणपती असतात, त्याच्यामुळे मामदा हे प्रकार आमच्या साईडीक नसता, पण सावंतवाडी साईडीक मामदा भरपूर असता. आणि अजूनही गावातले लोक, कारण प्रत्येकाकडे आपल्याकडे 5 दिवसाचो 7 दिवसाचो 11 दिवसाचो असे गणपती असतात. त्याच्यामुळे कोण ना कोण घरातलं एक त्याच्याकडे जाऊ खोयो, ज्याचं आमंत्रण इला मामद्याचा त्याच्याकडे जाऊ खोयो. आणि मामद्याच्या दिवशी आमंत्रणाची पहिली गरज नाही, ह्यांच्याकडे जाऊचोच असा यो मान असा आपलं. म्हणून प्रत्येक जण गणपतीच्या सेवेसाठी भक्तीच्या माध्यमातून थैसर जाता आणि स्वतःहून जाता. तर मान पान कोण पाळला नाही. आणि ज्याच्याकडे मामदा कळला आता गणपतीचा प्रसाद आनंदाने घेऊ सगळेजण अजूनही जातात. थोडाफार प्रमाण कमी झालं असतात, कारण कसं असतं 11 दिवसाचे गणपती मुंबईत वगैरे बाहेरगावी जे कोण आपली पोराबाळ गेलेली असत
ती काय इतके दिवस सुट्टी गावून आला त्यांका गावतात त्या रजेत येतात घरातलं आपलं गणपती पुजतात आणि आपल्या कामाक जातात. ते नाखुशच असतात पण शेवटी पोटासाठी सगळ्यांका जाऊचाच लागता तर ते हसून जातात. त्याच्यामुळे फक्त लोक कमी झाली आहेत पण उत्साह लोकांचा. तुमच्या घरात किती लोक असत? आमच्या घरात आता घर आमचा पूर्णचा असा आमचा घर 100-125 लोकांचं घर असा पण साधारणतः 60 ते 70 माणसं आमची गणपतीत आमच्या घराकडे असतात. शेवटचा प्रश्न घेऊन येतोय. जय तुम्ही उभे असात या जागेत, निलेश राणेंनी 13-14 वर्षापूर्वी गणपतीच्या सिंधुदुर्गाची स्थापना केलेली आहे. मोठ्या प्रमाणात लोक येतात. आज यंदा तो 17 वर्ष गणपती असा. 17 दिवस. तुमचे नेते निलेश राणे कुडाळ मालवण मधून निवडणूक लढवतले असा जवळपास निश्चित झालेला. काय घराणा या गणरायाकडे घालताना निलेश राणेंसाठी? गणरायाचरणी प्रार्थना आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आजच निलेश राणे साहेबांनी हे दर्शन घेतल्याने आणि या सिंधुदुर्ग राजाच्या चरणी आम्ही सगळ्यांनी एकच प्रार्थना केली की निलेश राणेंच्या मनातले सगळे इच्छा पूर्ण जाऊन दे आणि आमका कार्यकर्त्यांका आमदार होयो म्हणून निलेश राणे हैसरून आमदार होऊन दे आणि भरघोस मतांनी ते निवडून येऊन दे अशी आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी गणपती चरणी प्रार्थना केली आणि गणपतीचा आशीर्वाद आमका सगळ्यांका नक्की गावतलो ही आमची सगळ्यांची श्रद्धा असा आणि निलेश राणे साहेब याच्या पुढच्या गणपतीच्या आमदार नक्की असले इतक्या माझी तरी मनापासून इथे खात्री झालेली असा. निलेश राणे काय घातला आता ते कार्यकर्ते एकजुटान पेटानुटा होत, काही जण पाठी पुढे असत, यांका जवळ घेण्यासाठी काय कारण घालताला? कार्यकर्ते तुम्ही म्हणताच पाठी पुढे असत पण एकही कार्य करतो आज या गणपतीच्या पुढ्यात आणि मंडपात मी सांगतो पाठी पुढे म्हणजे जोमान येण्यासाठी जोमान येतलेच त्या गणपतीचा आशीर्वाद देतोले आणि गणपतीच बळ देतलो आणि त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांचा सगळ्या मनोमिलन या मंडपातच झालेला असा. गणपतीच्या ज्या दिवशी आम्ही सभा मंडपाचं हे पूजन केलं त्याच दिवशी मनोमिलन सगळ्यांचं झालं असा. त्याच्यामुळे ती अजिबात चिंता आणि कार्यकर्तो जेव्हा स्वतः मनापासून पेटून उठता तेव्हा खैचोही नेतो पाठी पडायचो नाही तो नेतो सदैव त्याचा झेंडो भाजपचा जो झेंडो आम्ही सगळ्यांनी हातात घेतल्याने निलेश राणेंच्या नेतृत्वात तो अगदी देवळात कुडाळ मालवण फडकतलो इतक्या गणपतीनंच आमच्या मनात सगळ्यांच्या भरून दिल्या नसा. गणपतीची सेवा जी निलेश राणे 13-14 वर्ष करतात ते त्यांना नक्की फळ गावतला आणि त्यांना फळ निलेश राणे स्वतः म्हणतात मी गणपतीची सेवा मनाभावे माझ्या कार्यकर्त्यांसाठी करतात फळ माझ्या कार्यकर्त्यांना गावे तसा त्यांनी स्वतः आज घराणा घातलेला असा. त्याच्यामुळे याच्यात अजिबात दुमत नाही की आमचं कार्य करतो प्रत्येक कार्य करतो आज उठान हैसर निलेश राणेंसाठी पेटान उठलेलो असा. मॅडम खूप खूप धन्यवाद. देव बरा करो, तुमचा चांगला कल्याण हो आणि तुमच्या तोंडात साखर पडा असं मी आशाने आज या निमित्ताने सांगते. ते होते संध्या तेरसे मॅडम जे भाजपचे कार्यकर्ते आणि स्वतः गृहिणी असत आधी. त्यांनी पूर्वीचो गणपती कसो साजरो व्हायचो आणि आता गणपती कसो साजरो होतो त्या स्पष्ट केलेला. पूर्वीची फुगडीचो ट्रेंड किंवा आता कसो गवळा मंगरे याच्यामध्ये बदल झालो त्या सगळ्या गोष्टीवर त्यांनी भाष्य केलं आणि त्यांनी असा म्हटला की कोकण अजून किती वर्ष झाली तरी कोकणातल्या गणपतीची जी काय पद्धत चालीरीती ती कधी बनवायची नाही. कोकणी माणूस जरी मुंबईत नाही जगाच्या पाठीवर जरी गेलो तरी गणपती उत्साह तेवढंच असतो. आणि ह्या सांगताना त्यांनी सिंधुदुर्ग राजाकडे साकडा घातला की त्यांचे नेते निलेश राणे हे आमदार होते आणि बळ मिळवतात. निश्चित अनेक गोष्टीवर चर्चा केली. मी काहीच थांबते. तुम्ही बघत राहा. कोकणचा नंबर 1 चॅनल कोकण सनलाईट आणि विशेषतः मालवणी गजाली न बघता न विसरता मात्र तुम्ही हे बघत राहा. मी हे सांगते. धन्यवाद.